नमस्कार, मी अर्चना. निक्स किचनमध्ये आपलं स्वागत आहे. निक्स किचनच्या ऑनलाईन फ्री बेकिंग क्लासेसमध्ये आपण होममेड प्रीमिक्स कसं बनवायचं, तसेच मार्केटमधून आणलेले प्रीमिक्स आणि होममेड प्रीमिक्सपासून अवन आणि कुकरला केक कसा बनवायचा ते पाहिलं. केक बेकिंगमध्ये महत्त्वाचा टप्पा आहे तो म्हणजे आयसिंग, आणि हे आयसिंग जर परफेक्ट असेल तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे केक डेकोरेट आणि डिझाईन करू शकता. हे आयसिंग करण्यासाठी आपल्याला हवं असतं ते व्हिप क्रीम, आणि ते जर परफेक्ट कन्सिस्टन्सीचं असेल तरच आपण हे डिझायनिंगचं काम आहे सोप्या पद्धतीने करू शकतो. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे परफेक्ट व्हिप कसं बनवायचं ते पाहूयात. मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आणि वेगवेगळ्या कंपनीजचे व्हिप क्रीम अवेलेबल आहेत. त्यामध्ये अशा पद्धतीचे नॉन डेअरी व्हिप क्रीम हे केकसाठी यूज केले जातात. हे व्हिप क्रीम कमर्शियल तसेच नॉन कमर्शियल पॅकिंगमध्ये उपलब्ध आहेत. परंतु तुम्ही तुमचा केक बनवताना व्हिप क्रीमची परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी येण्यासाठी आणि स्टिफनेस येण्यासाठी चांगल्या ब्रँडचं व्हिप क्रीम निवडा. हे व्हिप क्रीम आहेत ते नॉन डेअरी व्हिप क्रीम आहेत जे केकसाठी यूज केले जातात, आणि हे 1 लिटरपासून 5 लिटरपर्यंतच्या पॅकेजिंगमध्ये उपलब्ध आहे. हे क्रीम जे आहे ते फेटण्यासाठी आपल्याला लागतो तो अशा पद्धतीचा बीटर किंवा हँड मिक्सर. याची पॉवर जी आहे ती कमीत कमी 300 वॅट हवी, ज्यामुळे तुमचं क्रीम आहे ते कमी वेळामध्ये आणि योग्य पद्धतीने फेटलं जातं. आणि हे व्हिप क्रीम फेटण्यासाठी आपण यूज करणार आहोत प्लास्टिक बोलचा. याच्यामुळे आपल्या बीटरचे ब्लेड आहेत ते सुस्थितीत राहतात. तुम्ही बनवलेलं व्हिप हे परफेक्ट बनण्यासाठी आपण काही टिप्स आणि ट्रिक्स या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या क्रीमपासून व्हिप क्रीम बनवायला घेण्यापूर्वी आपण या क्रीमबद्दलच्या काही महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेऊयात. हे जे व्हिप क्रीम आहे हे जेव्हा आपण मार्केटमधून घेऊन येऊ तेव्हा आपल्याला हे फ्रोझन कंडिशनला ठेवायचं आहे. हे आपण डीप फ्रीझरमध्ये -80 डिग्रीच्या खालती ठेवायचं आहे, म्हणजे ते फ्रोझन कंडिशनमध्ये राहील. कधीही व्हिप करायला घेताना ॲज इट इज हे फ्रीझरमधून काढून आपण व्हिप करायला घ्यायचं नाही आहे. जर ते आईसकूल असेल तर आपलं जे व्हिप आहे ते जेव्हा आपण या बीटरनी बीट करतो त्यावेळी ते मेल्ट होतं आणि आपल्याला हवी ती कन्सिस्टन्सी व्हिपची येत नाही. आणि जेव्हा केव्हा आपल्याला केक बनवायला घ्यायचा असेल किंवा आयसिंग करायचं असेल त्याआधी आपल्याला हे 2 तास रेफ्रिजरेटरला काढून ठेवायचं आहे. ते थोडंसं डिफ्रॉस्ट झालं की मग आपण त्याच्यापासून व्हिप क्रीम बनवायचं आहे. आता आपण हे व्हिप क्रीम फेटायला घेऊयात. त्यासाठी इथे मी एका बोलमध्ये घेत आहे 1.5 कप व्हिप क्रीम. तुम्ही बघू शकता या ठिकाणी हे जे क्रीम आहे ते आपण रेफ्रिजरेटरला 2 तास आधी काढून ठेवल्यामुळे डिफ्रॉस्ट झालेलं आहे आणि छान क्रीमी टेक्स्चर त्याला आलेलं आहे. आता सगळ्यात सुरुवातीला आपल्याला बीटरच्या मदतीने हे क्रीम जे आहे ते या बीटरच्या फर्स्ट स्पीडवरती 1 मिनिटभर फेटून घ्यायचं आहे. 1 मिनिटभर फेटल्यानंतर आपण या बीटरचा स्पीड आहे तो अगदी हाय स्पीड वापरून हे क्रीम आहे ते फेटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता छान असं फ्लफी टेक्स्चर या क्रीमला आलेलं दिसत आहे. हे क्रीम फेटत असताना आपण हा जो बोल आहे तो देखील सर्क्युलर मुवमेंटनी फिरवू शकतो, किंवा हा जो मिक्सर आहे तो तुम्ही राऊंड मोशनमध्ये फिरवून घ्या. एक 5 ते 6 मिनटं फेटल्यानंतर तुम्ही बघू शकता या क्रीमला छान असं क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे आणि ते छान फ्लफी झालेलं आहे. आपण जे क्रीम घेतलेलं होतं त्याच्या दुप्पट या क्रीमची क्वांटिटी झालेली आहे. परंतु आपण हे जे क्रीम आहे ते अजून 1 मिनिटभर फेटणार आहोत. आता मी हँड मिक्सर बंद करणार आहे आणि आपलं हे क्रीम आहे ते परफेक्टली व्हिप झालेलं आहे की नाही हे ओळखायची ट्रिक अशी की हे जे हँड मिक्सरचे ब्लेड आहेत ते आपल्याला या क्रीममध्ये बुडवून वरती उचलून घ्यायचे आहेत. जर या क्रीममध्ये पिक आले म्हणजे क्रीमचे उंचवटे आले तर समजायचं की हे क्रीम आहे ते व्यवस्थित फेटलं गेलेलं आहे. आणि हे क्रीम व्यवस्थित फेटलं गेलं आहे की नाही हे ओळखायची दुसरी ट्रिक अशी की हा जो बोल आहे तो आपल्याला उपडा करून पाहायचा आहे. जर हे क्रीम व्यवस्थित स्टिफ राहिलं किंवा ते ओघळलं नाही तर समजायचं की आपलं क्रीम आहे ते अगदी व्यवस्थित फेटलं गेलेलं आहे आणि ते आयसिंगसाठी रेडी आहे. तर अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये आपण परफेक्ट व्हिप क्रीम कसं बनवायचं ते पाहिलं. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास निक्स किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला आमच्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स मिळतील. त्यासोबतच तुमच्या प्रतिक्रिया आणि प्रश्न कमेंट्सद्वारे विचारा. तर पुन्हा भेटूयात निक्स किचनमध्ये अशाच नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा.